मोराचा अभिमान. एक जंगलात एक मोर राहत होता. तो खूपच सुंदर होता. मोर तर सर्वांना सुंदर वाटतातच, पण त्या मोराला आपल्या सौंदर्याचा खूप अभिमान होता. तो स्वतःला सर्वांत खास मानत आणि इतर प्राणी पक्ष्यांना कमी समजत. जेव्हा कधी पावसाला यायचा तेव्हा तो झूमझूम करत नाचायचा. त्याच्या सुंदर पंखांना पाहून त्याचा अभिमान अजूनच वाढायचा. वनातील इतर प्राणी पक्षी त्याच्या सौंदर्याची प्रशंसा करायचे, पण त्याच्या अभिमानुकी वागणूक पाहून सर्वांना त्रास होई. एक दिवस सर्वांनी मिळून त्याचा अभिमान तोडण्याचा उपाय शोधला. संध्याकाळी जंगलात पाऊस पडला. तो पंख पसरणे आणि नाचण्याला सुरुवात केली. तेव्हा एक कोयल त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, संभाषण. कोयल: वाह मोर भैया, किती सुंदर नाचता आहात तुम्ही, आणि तुमचे असे पंख कदाचित संपूर्ण पृथ्वीवर कोणाच्याही नाहीत. मोर अभिमानाने बोलला. संभाषण. मोर: हो, ते तर नक्कीच. तुमच्या काल्या पंखांपेक्षा ते खूपच सुंदर आहेत. कोयल म्हणाली. संभाषण. कोयल: मी तर तुमच्यासमोर काहीच नाही. हे ऐकून मोर पूर्ण अभिमानाने भरून गेला आणि हसला. कोयल पुन्हा म्हणाली. कोयल: का आपण एकत्र येऊन एक गाणं का घायल तर तुम्हाला नाचण्यात आणखी मजा येईल. मोराने तात्काळ होकार दिला. मोर उत्साहाने जोरजोरात गाऊ लागला. त्याला वाटलं की त्याची आवाज काही विशेष नाही, आणि मग कोयलने गाणं सुरू केलं. त्याची आवाज खूप मधुर होती. तेव्हा मोर आपली आवाज पाहून लाजला. कोयलची आवाज ऐकून सर्व प्राणी पक्षी जमले. सगळ्यांनी कोयलची मधुर आवाजाची खूप प्रशंसा केली. त्यानंतर कोयलने मोरला समजावलं की देवाने सर्वांना वेगवेगळे गुण दिले आहेत. कोणालाही आपल्या गुणांवर अभिमान करायला नको. प्रत्येक प्राणीमध्ये काहीतरी गुण असतोच. मोरला ही गोष्ट समजली आणि त्या दिवसापासून त्याने आपली सुंदरता यावर अभिमान करणे थांबवले आणि सर्वांचा मान राखू लागला.